Good morning, student. Welcome to e-learning program. In last period, we have discussed third point of the vector, product of vectors, in which we have discussed in first point, scalar product of vectors. तो पाठीमागे आपण जो थर्ड पॉइंट पाहिला त्यामध्ये पहिला जो पॉइंट आहे स्केलर प्रोडक्ट ऑफ वेक्टर्स, त्यावरती आपण थिअरी पाहिली. त्यामध्ये डायरेक्शन रेशिओ, डायरेक्शन कोसाइन्स कशाला म्हणायचं ते पाहिलेले. त्यानंतर दोन वेक्टर दिलेले असतील तर त्या दोन वेक्टरमध्ये दोन वेक्टरचा स्केलर प्रॉडक्ट कसा घ्यायचा किंवा त्या दोन वेक्टरमधील अँगल कसा फाइंड करायचा तरी आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिलेले. तर त्यावरती काही एक्झाम्पल आहे, ते एक्झाम्पल आपण आजच्या पिरियडला पाहूया. आता ॲप्लिकेशन आहे, वेक्टरचं ॲप्लिकेशन आहे. एक्झाम्पल पाठीमागे आपण पाहिलेले 3 मेडियन्स आर कॉन्ग्रंट्स. तसंच हे पण आहे प्रूव्ह दॅट दी अल्टिट्यूड्स ऑफ ए ट्रँगल आर कॉन्ग्रंट. आता अल्टिट्यूड कशाला म्हणायचं, मग प्रूव्ह से डायग्राम ट्रँगल ABC आहे. ए व्हर्टायसेस मधून अपोजिट साइडवर जो परपेंडिक्युलर ड्रॉ केला तो पॉइंट जो आहे डी, आणि AD जे आहे हे अल्टिट्यूड असणार आहे ट्रँगलची. त्यानंतर तसंच बी पॉइंटवरून काय केला, अपोजिट साइड जे आहे AC त्यावर परपेंडिक्युलर ड्रॉ केला ॲट पॉइंट जो आहे तो E, आणि बी काय आहे तर अल्टिट्यूड आहे. तसंच सी पॉइंटमधून अपोजिट साइड जे आहे AB त्यावर परपेंडिक्युलर ड्रॉ केला, तो जो पॉइंट आहे तो पॉइंट F, म्हणून CF काय आहे अल्टिट्यूड आहे. ह्या 3 अल्टिट्यूड्स आर कॉन्ग्रंट हे आपल्याला दाखवायचे. मग असे एक डायग्राम काय करायची परीक्षेला काढायची, आणि त्या 3 अल्टिट्यूड जे आहेत त्या इंटरसेक्टिंग कॉमन पॉइंट ॲट पॉइंट कॅपिटल P. मग प्रूफ कसं लिहायचं, लेट सेगमेंट AD and CF be the altitudes of triangle ABC meeting each other in point P. काय पहिलं सेंटेन्स केलं, the segment AD and segment CF be the altitudes of triangle ABC and meeting each other at point P. Let the line BP meeting the line AC in point capital E. We have to prove that. प्रूव्ह काय करायचं तर प्रूव्ह करायचं BE किंवा प्रूव्ह दॅट BP is also an altitude of triangle ABC. B is also altitude of triangle ABC. काय करायचं प्रूव्ह करायचं. दॅट इज टू प्रूव्ह दॅट अल्टिट्यूड आहे म्हणजेच या परपेंडिक्युलर आहे. BP किंवा PB is perpendicular to AC vector. PB vector is perpendicular to AC vector प्रूव्ह करायचे. मग नाव लेट A vector, B vector, C vector be position vectors of the vertices capital A, capital B, capital C respectively. हे सेंटेन्स सुरुवातीला लिहिलं. A वेक्टर, B वेक्टर, C वेक्टर काय आहेत तर पोझिशन वेक्टर्स आहेत ऑफ पॉइंट कॅपिटल A, कॅपिटल B, कॅपिटल C. ते ट्रँगलचे जे 3 व्हर्टायसेस आहेत त्याचे ते काय आहेत पोझिशन वेक्टर्स आहेत. मग विथ रिस्पेक्टिव्ह ओरिजिन P, देन AP वेक्टर इज इक्वल टू किंवा PA वेक्टर इज इक्वल टू A वेक्टर प्लस PB वेक्टर इज इक्वल टू B and PC vector is equal to small c. Now PA vector is perpendicular to PA vector
हा पी ए वेक्टर परपेंडिक्युलर टू बी सी वेक्टर, दॅट इज पी ए वेक्टर डॉट विथ बी सी वेक्टर यांचा जो डॉट प्रॉडक्ट आहे तो काय असणार आहे, 0 असणार आहे. देअरफॉर पोझिशन वेक्टरमध्ये कसं लिहिता येईल, पी ए वेक्टर इज इक्वल टू ए वेक्टर आणि बी सी वेक्टर कसं लिहिता येईल, तर सी वेक्टर मायनस ए वेक्टर. मग सी वेक्टर डॉट ए वेक्टर डॉट विथ सी वेक्टर मायनस बी वेक्टर इज इक्वल टू 0. मग काय केलं, डॉट घेतला. मग ए वेक्टर डॉट विथ सी वेक्टर मायनस ए वेक्टर डॉट विथ बी वेक्टर इज इक्वल टू 0. देअरफॉर ए वेक्टर डॉट विथ सी वेक्टर इज इक्वल टू काय येईल, ए वेक्टर डॉट विथ बी वेक्टर. याला इक्वेशन नंबर लिहिलं 1. अँड ऑल्सो हा जो पी सी वेक्टर आहे, पी सी वेक्टर इज परपेंडिक्युलर टू ए बी वेक्टर, दॅट इज पी सी वेक्टर डॉट विथ ए बी वेक्टर इज इक्वल टू 0. परपेंडिक्युलर म्हणजे त्यांचा डॉट प्रॉडक्ट काय असणार आहे, 0. मग पी सी वेक्टर म्हणजे सी वेक्टर डॉट विथ बी वेक्टर मायनस ए वेक्टर. ए बी वेक्टर जो आहे पोझिशन वेक्टरमध्ये बी वेक्टर मायनस ए वेक्टर इज इक्वल टू 0. मग डॉट घेतला, सी वेक्टर डॉट विथ बी वेक्टर मायनस सी वेक्टर डॉट विथ ए वेक्टर इज इक्वल टू 0. देअरफॉर सी वेक्टर डॉट विथ बी वेक्टर इज इक्वल टू सी वेक्टर डॉट विथ ए वेक्टर. म्हणजे सी वेक्टर डॉट विथ बी वेक्टर इज इक्वल टू सी वेक्टर डॉट विथ ए वेक्टर. देअरफॉर यांची प्लेसमेंट जरी चेंज केली तर काय, दोन्हीचा डॉट प्रॉडक्ट जो आहे तो काय असतो, इक्वल असतो. म्हणून बी वेक्टर डॉट विथ सी वेक्टर इज इक्वल टू ए वेक्टर डॉट विथ सी वेक्टर. डॉट प्रॉडक्ट इज ऑल्सो कॉम्युटेटिव्ह. त्यांची प्लेसमेंट जरी चेंज केली तरी त्यांचा डॉट प्रॉडक्टमध्ये काही फरक पडत नाही. म्हणून त्याला इक्वेशन नंबर लिहिलं 2. फ्रॉम इक्वेशन 1 and 2 देन वी गेट, फ्रॉम इक्वेशन 1 and 2 देन वी गेट. आता दोन्ही फर्स्टची लेफ्ट साईड आणि सेकंडची राईट साईड कशी आहे, सेम आहे. म्हणून फर्स्टची राईट साईड आणि सेकंडची लेफ्ट साईड काय होणार, इक्वल आहे. देअरफॉर ए वेक्टर डॉट विथ बी वेक्टर इज इक्वल टू बी वेक्टर डॉट विथ सी वेक्टर. आता ही बी वेक्टर डॉट विथ सी वेक्टर लेफ्ट साईडला घेतलं तर काय होईल, ए वेक्टर डॉट विथ बी वेक्टर मायनस बी वेक्टर डॉट विथ सी वेक्टर इज इक्वल टू 0. काय कॉमन घेता येईल याच्यामध्ये, आता डॉट कॉमन आहे, बी वेक्टर कॉमन आहे. मग बी वेक्टर डॉट विथ सी वेक्टर काय केलं, कॉमन घेतलं. पहा इथे काय केलं, फक्त इंटरचेंज केलं, सी वेक्टर मायनस बी वेक्टर. आता यावरून काय करता येईल, बी वेक्टर काय करता येईल, बी वेक्टर आणि डॉट काय करता येईल, कॉमन घेता येईल. मग ब्रॅकेटमधील ए वेक्टर डॉट सी वेक्टर डॉट विथ बी वेक्टर इज इक्वल टू 0. ए वेक्टर डॉट सी वेक्टर म्हणजे ए सी वेक्टर, ए सी वेक्टर डॉट विथ बी वेक्टर म्हणजेच पी बी वेक्टर इज इक्वल टू 0. यांचा डॉट प्रॉडक्ट 0 आला म्हणजेच काय, ए सी वेक्टर इज परपेंडिक्युलर टू पी बी वेक्टर किंवा पी बी वेक्टर इज परपेंडिक्युलर टू ए सी वेक्टर. अँड हेन्स the altitudes of triangle ABC are congruent. आपण प्रूव्ह केलं, आपण सुरुवातीला म्हटलं की दोन काय आहेत, त्या अल्टिट्यूड आहेत आणि आपण प्रूव्ह केलं की तिसरी बी काय आहे, तर ट्रँगलची ती आहे अल्टिट्यूड आहे. आणि शेवटी लिहायचं अँड हेन्स किंवा देअरफॉर the altitudes of triangle ABC are congruent. आता पुढचं एक्झाम्पल पाहू. Question: determine whether A vector B vector are orthogonal or parallel or neither. ऑर्थोगोनल म्हणजे त्यांचा डॉट प्रॉडक्ट जर 0 येत असेल तर का ऑर्थोगोनल. पॅरलल म्हणजे ते दोन वेक्टरचे कोएफिशियंट जर प्रोपोर्शनल असतील तर ते दोन वेक्टर कसे असतात, पॅरलल असतात. मग पहिलं एक्झाम्पल, ए वेक्टर इज इक्वल टू -9i + 6j + 15k. बी वेक्टर इज इक्वल टू 6i - 4j - 10k. आता आपण सुरुवातीला पाहू, यांचा डॉट प्रॉडक्ट घेऊन पाहू. मग आन्सर ए वेक्टर इक्वल टू दिलेलं आहे, बी वेक्टर लिहिलं, ए वेक्टर इक्वल टू 9i + 6j + 15k, बी वेक्टर इक्वल टू 6i - 4j - 10k. मग नाव ए वेक्टर डॉट विथ बी वेक्टर.
मग ए वेक्टर दिलाय, बी वेक्टर दिलाय, त्यांचा डॉट घ्यायचा. मग इज इक्वल टू -9 into 6, -9 into 6, that is -54. 6 into -4, that is -24. आणि 15 into -10, that is -150. यांची जर ॲडिशन घेतली तर येईल -208 आणि इज नॉट इक्वल टू 0. मग देअरफॉर ए वेक्टर अँड बी वेक्टर आर नॉट ऑर्थोगोनल. यांचा डॉट प्रॉडक्ट काय नाही आला, 0 आला नाही, म्हणून हे कसे नाही आहे, ऑर्थोगोनल नाही आहे. मग आता पॅरलल आहेत की नाही चेक करूया. मग त्यांचे जे आय जे के चे कोएफिशियंट जे आहेत ते प्रोपोर्शनल आहेत की नाही पाहूया. -9/6 फर्स्ट वेक्टरचा आय कॉम्पोनंट आणि सेकंड वेक्टरचा आय कॉम्पोनंट प्रोपोर्शनल घ्यायचे. -9/6 इज इक्वल टू 6/-4 इज इक्वल टू 15/10. हे सिम्प्लिफाय फॉर्म मध्ये लिहा. काही -3/2 इज इक्वल टू -3/2 इज इक्वल टू -3/2. प्रत्येक रेशो जो आहे तो कसा आहे, सेम आहे. मग देअरफॉर द कॉम्पोनंट ऑफ ए वेक्टर अँड बी वेक्टर आर प्रोपोर्शनल. मग काय लिहायचं, द कॉम्पोनंट ऑफ ए वेक्टर अँड बी वेक्टर आर प्रोपोर्शनल. देअरफॉर ए वेक्टर अँड बी वेक्टर आर पॅरलल. म्हणून ए वेक्टर आणि बी वेक्टर कसा आहे, पॅरलल आहे. असं सेकंड एक्झाम्पल, ए वेक्टर इज इक्वल टू 2i + 3j - k आणि बी वेक्टर इज इक्वल टू 5i - 2j + 4k. आता हे जे सोल्युशन लिहायचं, सुरुवातीला यांचा डॉट घ्यायचा. ए वेक्टर डॉट विथ बी वेक्टर 2 × 5 10 मायनस प्लस किंवा प्लस 3 × -2 -6, पुढे -1 × 4 -4. यांची बेरीज केली, 10 - 10 0 होईल, 8 10 - 10 0 होईल. मग यांचा डॉट प्रॉडक्ट कसा आला, 0 आला. मग पुढे लिहायचं, देअरफॉर ए वेक्टर अँड बी वेक्टर आर ऑर्थोगोनल. असे जे एक्झाम्पल आहेत पुस्तकमध्ये ते सोडवा. पुढचं सेकंड एक्झाम्पल आहे, इफ ए वेक्टर अँड बी वेक्टर टू परपेंडिक्युलर टू ईच अदर, then prove that a vector plus b vector bracket square is equal to a vector minus b vector bracket square. आपल्याला दिलेलं काय आहे, ए वेक्टर अँड बी वेक्टर आर परपेंडिक्युलर टू ईच अदर. म्हणजे यांचा जो डॉट प्रॉडक्ट आहे तो काय आहे, 0 आहे. आणि आपल्याला प्रूव्ह करायचं की ए वेक्टर प्लस बी वेक्टर ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू ए वेक्टर मायनस बी वेक्टर ब्रॅकेट स्क्वेअर. सोल्युशन, let a vector and b vector are two perpendicular to each other, then a vector dot with b vector equal to 0. हे गिवन आहे. आणि prove that a vector plus b vector bracket square is equal to a vector minus b vector bracket square. राईट साईडची जर टर्म लेफ्ट साईडला घेतली तर काय होईल, ए वेक्टर प्लस बी वेक्टर ब्रॅकेट स्क्वेअर मायनस ए वेक्टर मायनस बी वेक्टर ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 0. आपल्याला यांचा हे जे कॅल्क्युलेशन आहे हे काय दाखवायचंय, 0 दाखवायचंय. मग ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर फॉर्म्युला, तर काय येईल फॉर्म्युला, कन्सिडर एलएचएस साईड कन्सिडर केली, ए वेक्टर प्लस बी वेक्टर ब्रॅकेट स्क्वेअर मायनस ए वेक्टर मायनस बी वेक्टर ब्रॅकेट स्क्वेअर. मग फॉर्म्युला अप्लाय केला, ए मायनस बी, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. मग सुरुवातीला प्लस घेतलं, ए प्लस बी, ए वेक्टर प्लस बी वेक्टर प्लस ए वेक्टर मायनस बी वेक्टर डॉट विथ ए वेक्टर प्लस बी वेक्टर मायनस ए वेक्टर प्लस बी वेक्टर. मायनसने मल्टिप्लाय केलं तर बी वेक्टर प्लस बी वेक्टर होईल. आता याच्यामध्ये पहिल्यामध्ये काय होईल, प्लस बी वेक्टर मायनस बी वेक्टर कॅन्सल होईल. म्हणून ए वेक्टर प्लस ए वेक्टर ट्वाईस ए वेक्टर डॉट विथ इथे ए वेक्टर कॅन्सल होईल, बी वेक्टर प्लस बी वेक्टर ट्वाईस बी वेक्टर. आता आपण पाठीमागे प्रॉपर्टी पाहिली, जे स्केलर्स आहेत ते काय करू शकतो, आपण बाहेर लिहू शकतो. म्हणजे 2 × 2 4, 4 इंटू ब्रॅकेट ए वेक्टर डॉट विथ बी वेक्टर. आणि ए वेक्टर डॉट विथ बी वेक्टर काय आहे, 0 आहे. म्हणून 4 × 0 इज इक्वल टू 0 आणि इज इक्वल टू आर एच एस साईड. तर जे आपल्याला प्रूव्ह करायचं होतं त्याचे आर एच एस साईड आहे. अँड हेन्स देअरफॉर LHS साईड इज इक्वल टू
RHS साईड. पुढचं एक्झाम्पल असंच पहा. show that the sum of the length of projection of vector p into I plus q into j plus r into k on the coordinate axis p is equal to 2, q equal to 3, r equal to 4 is 9. Solution. Let I cap, j cap, k cap be unit vectors along x-axis, y-axis, z-axis respectively. असं मेन्शन केलं आपण. आय कॅप, जे कॅप, के कॅप काय आहेत, युनिट व्हेक्टर्स आहेत अलॉंग एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस, झेड ॲक्सिस रिस्पेक्टिव्हली. मग लेट बी वेक्टर इज इक्वल टू, जो बी वेक्टर दिलेला आहे, बी वेक्टर इज इक्वल टू पी इंटू आय प्लस क्यू इंटू जे प्लस आर इंटू के. मग प्रोजेक्शन. Definition. The projection of B vector on x-axis. Projection of B vector on x-axis. आपल्याला पाठीमागे फॉर्म्युला माहिती. B वेक्टरचं प्रोजेक्शन ऑन A वेक्टर म्हणजेच का, B वेक्टर डॉट A वेक्टर डिवाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ A वेक्टर. तसंच एक्स ॲक्सिस म्हणजेच युनिट वेक्टर म्हटलेलं आहे, आय कॅप बी युनिट वेक्टर अलॉंग एक्स ॲक्सिस. मग बी वेक्टर डॉट विथ आय वेक्टर डिवाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ आय वेक्टर. मग बी वेक्टर ठेवला डॉट विथ आय वेक्टर डिवाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ आय वेक्टर येईल 1, आणि यांचं डॉट घेतलं तर ते पी इंटू आय डॉट आय म्हणजेच 1, पुढे 0 येईल म्हणून इज इक्वल टू पी. पी इंटू आय डॉट आय प्लस क्यू इंटू जे डॉट आय प्लस आर इंटू के डॉट आय. जे डॉट आय 0, के डॉट आय 0, फक्त आय डॉट आय ची व्हॅल्यू 1 म्हणून इथे पी आहे. बट पी इज इक्वल टू काय आहे, 2i. तसंच द प्रोजेक्शन ऑफ बी वेक्टर ऑन वाय ॲक्सिस इज इक्वल टू बी वेक्टर डॉट जे डिवाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ जे वेक्टर. मग पी इंटू आय प्लस क्यू इंटू जे प्लस आर इंटू के डॉट विथ जे वेक्टर डिवाइड बाय 1 इज इक्वल टू क्यू. तसंच the projection of B on Z axis is equal to B vector dot with K vector divided by magnitude of K. That is P into I plus Q into J plus R into K dot with K divided by 1 is equal to R. Now their sum is P plus Q plus R. Now their sum पाहिजे आपल्याला, sum of the length of projections. म्हणजे P प्लस क्यू प्लस आर इज इक्वल टू 2 प्लस 3 प्लस 4. याची ॲडिशन घेतली तर ते काय आहे, ते 9 येते. आणि हेच प्रूव्ह करायचं आहे. त्यांची जी सम आहे प्रोजेक्शनची ती काय आहे, 9 आहे. प्रोजेक्शन, द सम ऑफ द प्रोजेक्शन ऑफ पी ऑन कोऑर्डिनेट ॲक्सिस इक्वल टू 2, क्यू इक्वल टू 3, आर इक्वल टू 4 इज 9. तर ती जी सम आहे ती सम काय आहे, 9 आहे. पुढचा 7 नंबर आहे. फाइंड द अँगल पी ऑफ द ट्रँगल हुज व्हर्टायसेस आर. पी व्हर्टायसेस 0, -1, 2, क्यू व्हर्टायसेस 3, 1, 4 अँड आर व्हर्टायसेस 5, 7, 1. सोल्युशन कसं फाइंड करायचं. लेट स्मॉल पी वेक्टर, क्यू वेक्टर, आर वेक्टर बी पोजिशन वेक्टर्स ऑफ पॉइंट पी क्यू आर ऑफ ट्रँगल पी क्यू आर. Therefore P वेक्टर काय लिहिता येईल पहा. P वेक्टर इज इक्वल टू 0 इंटू आय मायनस जे मायनस 2k, क्यू वेक्टर 3i प्लस जे प्लस 4k, आणि आर वेक्टर काय लिहिता येईल 5i प्लस 7j प्लस k. मग आपल्याला जो P व्हर्टायसेस आहे त्या अँगल फाइंड करायचे. मग P व्हर्टायसेस ॲडजस्टंट साइड्स कुठल्या आल्या, पी क्यू आणि पी आर. मग कॉस पी इज इक्वल टू पी क्यू वेक्टर डॉट विथ पी आर वेक्टर डिवाइड बाय मॅग्निट्यूड ऑफ पी क्यू वेक्टर इंटू मॅग्निट्यूड ऑफ पी आर वेक्टर, हा फॉर्म्युला. मग नाव पी क्यू वेक्टर फाइंड करावं लागेल. पी क्यू वेक्टर इज इक्वल टू क्यू वेक्टर मायनस पी वेक्टर. मग त्यांचं
क्यू वेक्टर दिलाय, पी वेक्टर दिलाय, त्यांचं सबस्ट्रॅक्शन घ्या, ते येईल 3i प्लस ट्वाईस ए प्लस 6k. तसंच पी आर वेक्टर इज इक्वल टू पी आर वेक्टर म्हणजे पोझिशन वेक्टरमध्ये आर वेक्टर मायनस पी वेक्टर इज इक्वल टू आर वेक्टर दिलाय, पी वेक्टर दिलेला आहे, सबस्ट्रॅक्शन घ्या, ते 5i प्लस 8j प्लस 3k. मग नाव therefore the angle between pq vector and pr vector is given by cos p is equal to pq vector dot with pr vector divided by magnitude of pq vector into magnitude of pr vector. मग यांचा स्केलर प्रॉडक्ट घेतला, तो येईल 3 into 5 15 plus 8 into 2 16 plus 16 6 into 3 plus 18 divide by square root of 3 square 9 plus 4 plus 36 into square root of 25 plus 64 plus 9. ठेव, यांची ॲडिशन घेतली 49 येईल. मग डिनॉमिनेटरमध्ये पहिलं स्क्वेअर रूटची ॲडिशन घेतली तर 49 आली, सेकंड स्क्वेअरची ॲडिशन घेतली तर 98 येईल. मग फर्स्ट स्क्वेअर रूट 49चं स्क्वेअर रूट येईल 7 आणि पुढे 98 जो आहे 98 7ने डिवाइड केलं 49 7 अपॉन काय येईल रूट 98 येईल आणि 98 कसं लिहिता येईल 2 into 49 अगेन 49चं स्क्वेअर रूट काय येईल 7 येईल, म्हणून 7/7 into रूट 2 इज इक्वल टू 7 कॅन्सल होईल, कुठली टर्म राहील तर 1/√2 राहील. म्हणजे कॉस पी इज इक्वल टू 1/√2. मग कॉसमध्ये असा कुठला अँगल आहे की ज्याची व्हॅल्यू 1/√2 आहे, तर कॉस 45 आहे, म्हणून कॉस 1/√2 ला लिहायचं कॉस 45, दोन्ही साईडचं कॉस कॅन्सल केलं तर पी इज इक्वल टू 45 डिग्री. तर वन अँगल जो आहे ट्रँगलचा पी अँगल तो काय आहे 45 डिग्री आहे. तर यावरती पुढे एक्झाम्पल आहेत, काही एक्झाम्पल राहिलेले, ते एक्झाम्पल आपण पुढच्या तासाला पाहूया. आत्ता थांबूया. थँक्यू.